नमस्कार, मस्त मॉर्निंग किचनमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मुंबई स्टाईल वडापाव. मस्त मॉर्निंग किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मुंबईची स्पेशल डिश म्हणजे वडापाव. तर त्यासाठी हे बघा, मी इथे हे 5 बटाटे घेतले आहेत आणि त्यांना मी कुकरला लावून उकळून घेतलं आहे आणि त्याची सालं पण काढून घेतली आहेत. तर चला आता तुम्हाला मी दाखवते ह्याचा मसाला कसा बनवायचा. आता मी इथे वडापाव चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 7-8 लसूण पाकळ्या घेतले आहेत. त्यांना मी असं उभं चिरून घेतलं होतं आणि तुम्ही बघू शकता मी 2 इंच आलं घेतल्या आणि त्याच्यामुळे असे बारीक फोड्या करून घेतल्या आहेत. आणि मी इथे तिखट 4 मिरच्या आणि हिरव्या 2 मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आणि मी आता याला मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्याला याच पद्धतीने वाटून घ्यायचं. बघा मी त्याला थोडं जाडसरच ठेवलं आहे. मी इथे कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये आता मी 1 चमचा राई टाकणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपली राई चांगली तडतडली आहे आणि त्यामध्ये मी आता ही 4-5 कढीपत्त्याची पानं टाकणार आहे. त्याला मी तोडून घेतलं होतं आणि आता त्याच्यामध्ये जे आला लसूण आणि मिरचीची पेस्ट आपण वाटून घेतली होती ती टाकणार आहे. हा मसाला टाकल्यामुळे आपल्या वडापावला खूपच छान टेस्ट येते. तुम्ही बघू शकता जेव्हा तुम्ही याची फोडणी देता तेव्हाच आपल्याला वडापावचा वास येतो. आता मी याला व्यवस्थित 2 मिनिटांसाठी भाजून घेणार आहे आणि त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. मी इथे मीठ पहिल्या काळ टाकलं कारण की आपण याच्यामध्ये लसूणची पण पेस्ट टाकली आहे आणि ती आपल्या कढईला चिकटली नाही पाहिजे म्हणून. आणि इथे मी बघा 1 चमचा धण्याचा क्रश घेतलाय करून आणि तो पण मी त्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे वड्याचा स्वाद खूपच छान येतो. आणि मी आता हळदीला पण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. नंतर मी त्यामध्ये बटाटे टाकणार आहे, ज्याला मी व्यवस्थित मॅश करून घेतलंय. आता हे बघा मी याला व्यवस्थित मिक्स करणार आहे. आणि जो आपण याच्यामध्ये मसाला टाकतो तो त्या मसाल्याने वड्याची टेस्ट खूपच छान येते. म्हणून आपण कधी मसाला करताना कंजूसी करू नका. आता तुम्ही बघू शकता छानपैकी आपली इथे वड्याची भाजी तयार आहे. आणि त्यामध्ये आता मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकतेवेळी भरपूर टाका. आता हे बघा कोथिंबीरला पण मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि कोथिंबीर टाकल्यामुळे टेस्ट खूपच छान येते. आणि आता हे बघा आपली भाजी तयार झाली आहे. आणि हे बघा त्याला आता मी एका प्लेटीमध्ये काढून घेतलंय. फक्त वडापावचं बेसन बनवण्यासाठी मी इथे हे 1 कप बेसन घेतलंय. मी इथे पहिले 1 कप घेतलं होतं आणि त्यामध्ये मी आता परत अर्धा कप टाकणार आहे. तर आपण इथे हा 1.5 कप बेसन घेतलंय आणि त्यामध्ये आता मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे. त्यामुळे आपले वडे चांगले क्रिस्पी होतात. आणि त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी इथे 1 चमचा ओवा घेतलाय आणि त्याला मी चांगलं क्रश करून त्यामध्ये टाकणार आहे. असं केल्यामुळे ओवा चांगला लागतो. आणि त्यामध्ये मी फक्त पाव चमचा हळद टाकणार आहे कारण की आपण याच्यामध्ये सोड्याचा वापर करणार आहे. त्यासाठी आपण हळद इथे कमी वापरायची आहे. आणि त्यामध्ये मी आता ही 1 चिमटी हिंग टाकणार आहे. हिंग टाकल्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही. आणि आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करायचं आहे. ते बघा मी जरासं पाणी टाकलं आहे आणि त्याला मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण इथे एकदम पाणी टाकलं तर आपल्या बेसनच्या पिठाचे थोडे गट्टे बनतात. आपल्याला गट्टे बनवायला द्यायचं नाही आहे म्हणून मी थोडं पाणी करून त्याला हळूहळू मिक्स करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपले हे व्यवस्थित इथे बॅटर तयार झालंय. आता तुम्ही बघू शकता आपल्याला त्याची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे.
आपल्याला एकदम पातळ नाही बनवायचं, थोडं घट्टच ठेवायचं आहे. जसं आपण इडलीचं बॅटर वगैरे ठेवतो त्याप्रमाणे त्याला आपल्याला करायचं आहे. आता मी याला टाकून 5 मिनिटासाठी साईडला ठेवणार आहे. थंड झालेली आहे आणि आता त्याच्यामध्ये छोटे छोटे बॉल बनवून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या इथे मस्तपैकी बॉल तयार झाला आहे. त्याचा कलर पण खूप छान आला. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकली, त्याचा पण कलर खूप छान दिसतोय तिथे. आता इथे तुम्ही बघू शकता आपले हे वडापावचे असे वडे असे गोल तयार झाले आहेत व्यवस्थित. बघू शकता त्याचा कलर पण खूप छान आला आहे. आणि आता ह्यांना मी व्यवस्थित तळून घेणार आहे. आणि ते तळायचं कसं ते तुम्हाला मी आता दाखवते. आता 10 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. आणि आता त्यामध्ये मी फक्त पाव चमचा खायचा सोडा टाकणार आहे. आणि इथे बघू शकता मी तेल गरम केलं आहे. त्यातनं मी आता 1 चमचा तेल त्यामध्ये टाकणार आहे. आणि त्याला पण आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. असं केल्यामुळे आपले वडापाव छान क्रिस्पी बनतात. अजून बघू शकता आपले तेल गरम झालं आहे. जे वडापावसोबत मिरची येतात ती आता मी पहिली फ्राय करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथे मिरची घेतली आहे, तेलामध्ये सोडणार आहे. आणि त्याला आपल्याला हलकं फ्राय करून घ्यायचं, जास्त फ्राय करायचं नाही आहे. तळणार आहे त्यासाठी आपल्याला मिरचीला थोडीशी चीर मारून घ्यायची आहे, नाहीतर तेलामध्ये टाकल्यावरती उडते. जर तर आता बघूया आपण वडापाव कसा बनवून घ्यायचा. तर आता तुम्ही बघू शकता हा मी एक पेढा घेतलाय आणि त्याला मी आता ते बेसनच्या बॅटरमध्ये व्यवस्थित मी डीप करणार आहे. आणि हे बघा ह्याला मी असं तेलामध्ये तळणार आहे. तसं मी ते बघा दुसरा पण पेढा घेतलाय आणि त्याला पण मी आता व्यवस्थित बेसनच्या बॅटरमध्ये डीप करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हाताने पण सोडू शकता. तर हे बघा मी तसंच दुसऱ्याला पण सोडून घेतलंय. चमच्यामध्ये जे एक्स्ट्रा पीठ असतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मगच त्याला तळण्यासाठी कढईमध्ये टाकणार आहे. वडापाव सोडत्या वेळी गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे. आणि वडापाव सोडून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आता हे बघा मी त्याला परतून घेते, कारण की ते आपल्या दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजले पाहिजे म्हणून. हे बघा वडापाव व्यवस्थित फ्राय झाले आहेत. हे बघा आता मी त्यांना असं काढून घेणार आहे. आणि आता हे बघा ह्याच पद्धतीने मी वडापाव बनवून घेणार आहे. तर हे आपले बघा एकदम मुंबई स्टाईल वडे तयार झाले आहेत. तुम्ही हे कधी पण बनवून खाऊ शकता. जर तुम्हाला नाश्त्याचं मन असेल तर संध्याकाळचे बघा तुम्ही हे मस्तपैकी तळून खाऊ शकता. हे खूपच यमी बनलं आणि आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितले आहे की आपण एकदम मुंबईच्या स्टॉलवरचे वडे कसे बनवायचे आणि ते पण एकदम घरच्या घरी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली. थँक्यू.